नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 8वी प्रकरण 3 हे प्रकरण आज आपण पाहणार आहोत की ज्याचं नाव आहे ब्रिटिश सत्तेचे परिणाम. मित्रांनो, भारताचा शोध लागल्यावर व्यापार करण्यासाठी पोर्तुगीज, डच, फ्रेंच आणि ब्रिटिश यांच्यात स्पर्धा निर्माण झाली होती. भारतावर वर्चस्व मिळवण्यासाठी इंग्रजांना फ्रेंच, डच व येथील मूळचे सत्ताधीश यांच्या विरोधाला तोंड द्यावे लागले. याच दरम्यान ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना ही भारताच्या इतिहासातील महत्वपूर्ण घटना आहे. पुढच्या भागामध्ये आपण पाहूया इंग्रज मराठे संघर्ष. इंग्रजांना हवी असलेली सत्ता म्हणजे मुंबई व मुंबईच्या आसपासचा परिसर, परंतु येथे मराठ्यांची प्रबळ शक्ती होती. तरीही इंग्रजांनी येथे शिरकाव कसा केला हे मी तुम्हाला समजावून देणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, माधवराव पेशव्यांच्या मृत्यूनंतर त्यांचे चुलते रघुनाथराव पेशवे यांना पेशवेपद हवे होते, म्हणून त्यांनी इंग्रजांची मदत मागितली आणि इंग्रजांचा मराठ्यांच्या राजकारणात प्रवेश सोपा झाला. अर्थात इसवी सन 1704 ते 1818 यामध्ये मराठे इंग्रजांशी झुंजले, परंतु तहामध्ये हरले. 1782 ला सालबाईचा तह झाला. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत तैनाती फौजेचा करार अर्थात वसईचा तह. विद्यार्थी मित्रांनो, भारतीय सत्ताधीशांना सैनिकांची आवश्यकता होती आणि हे सैनिक जर इंग्रजांनी पुरवले तर त्यांच्या काही अटी असायच्या. या अटी म्हणजेच तैनाती फौजेचा करार होय. इसवी सन 1802 मध्ये दुसऱ्या बाजीराव पेशव्याने इंग्रजांशी हा तैनाती फौजेचा करार केला आणि आपले स्वातंत्र्य गमावले. नेमका काय होता हा तैनाती फौजेचा करार आपण समजावून घेऊ. त्यातील पहिली अट, इंग्रजांचे लष्कर ठेवल्याबद्दल भारतीय सत्ताधीशांनी इंग्रजांना लष्करी खर्चासाठी रोख रक्कम द्यावी किंवा काही भागात कर गोळा करण्याचा अधिकार द्यावा. मित्रांनो, समजावून घ्या, भारतीयांचा पैसा कर रूपाने गोळा करण्याचा इंग्रजांचा हा एक डाव होता. त्यातली दुसरी अट आपण समजावून घेऊ. सत्ताधीशांनी दरबारामध्ये एक रेसिडेंट म्हणजे प्रतिनिधी ठेवावा. मुलांना समजावून घ्या की जर इंग्रजी प्रतिनिधी आपल्या राजांच्या दरबारामध्ये असेल तर दरबारातील सर्व घडामोडी इंग्रजांना आपोआपच कळणार होत्या. यावरून इंग्रज किती धूर्त होते हे आपल्या लक्षात येईल. या तैनाती फौजेच्या करारातील तिसरी अट आपण समजावून घेऊ. आपल्या सत्ताधीशांना इतर सत्ताधीशांशी जर संबंध ठेवायचे असतील तर त्याला इंग्रजांची मध्यस्थी लागेल. मित्रांनो, या तिन्ही अटी जर आपण लक्षात घेतल्या तर या अटींचा परिणामही आपल्या सहज लक्षात येईल. इंग्रजांचा मराठी राज्यातील हस्तक्षेप वाढला. काही मराठा सरदारांना हे मुळीच पटलं नाही. त्यामुळे इंग्रज मराठे यांच्यात युद्ध झाले. दुसरा बाजीराव या युद्धामध्ये पराभूत झाला. त्यावेळी मुघलांची राजधानी दिल्ली सुद्धा इंग्रजांनी जिंकली. मित्रांनो, अशा प्रकारे संपूर्ण हिंदुस्थान इंग्रजांच्या ताब्यामध्ये आला. छत्रपती प्रतापसिंह राजे यांच्या मराठा गादीबद्दलचा इतिहास आपण पाहून घेऊ. विद्यार्थी मित्रांनो, पेशवाईचा अस्त झाला तरी सातारचे छत्रपती प्रतापसिंह गादीवर होते. या ठिकाणी इंग्रजांनी प्रतापसिंहांचा विश्वासघात कसा केला ते आपण पाहू. प्रतापसिंहांना राज्यकारभारामध्ये मदत करण्यासाठी ग्रँड डक या अधिकाऱ्याची नेमणूक केली व नंतर कपट करून महाराजांना पदावरून काढले आणि काशीला नजरकैदेमध्ये ठेवण्यात आले. 1847 ला त्यांचे तेथेच निधन झाले. त्यांच्या पुढच्या पिढ्यांनाही कोणतेही अधिकार न देता सातारचे राज्यही इंग्रजांनी बरखास्त केले. विद्यार्थी मित्रांनो, आपण पुढील भागामध्ये पाहणार आहोत ब्रिटिश सत्तेचा भारतावरती नेमका परिणाम कसा झाला. आजचा भाग आपल्याला समजला असेल. उर्वरित
भागासाठी नवीन व्हिडिओसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.